नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे प्रथमेश आणि तुम्ही बघत आहात टेक्नो प्रथमेश मराठी। आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ह्या प्रोडक्टचा रिव्ह्यू। चला तर मग सुरू करूया। आपण याला अनबॉक्स करून घेऊया। आता याचं काय आहे आपण बघूया। हा आहे एमआयचा होम सिक्युरिटी कॅमेरा आणि आज आपण ह्याचा रिव्ह्यू करणार आहोत। तुम्ही बघू शकता किती किती चांगली पॅकिंग केलेली आहे ह्याला, आणि ह्याच्यात आपल्याला HD व्हिडिओ क्वालिटी मिळणार आहे आणि आपल्याला हे नाईट विजन मध्ये पण हा चांगला चालणार आहे। आपल्याला याच्यात टॉक बॅकचं फीचर मिळणार आहे, ऑल मोशन डिटेक्शन अलर्ट। तुम्ही बघू शकता याची इथे प्राइस दिली आहे। याची प्राइस आहे 2899 आणि हा मला Amazonला 2700 रुपयाला बसलेला आहे। आता ह्या बॉक्सला सुद्धा आपण अनबॉक्स करूयात। आपल्याला इथे यूजर मॅन्युअल मिळते, साईडला ठेवू। आणि कॅमेरा हा एक वेगळा बॉक्स मिळतोय, बघूया त्याच्यात काय आहे। आणि हा आपला कॅमेरा, ह्याच्यात सुद्धा किती मेन पॅकिंग केली आहे बघू शकता तुम्ही। हा आपला मेन कॅमेरा। या बॉक्स मध्ये काय आहे हे आपण बघूया। आपल्याला इथे जे फिटिंगचे थोडी साहित्य मिळतात, 2 स्क्रू आणि त्याचे जे हे होल्डर बघू शकता तुम्ही, त्याचा आपल्याला चार्जर मिळते आणि चार्जरची कॉर्ड सुद्धा मिळते आपल्याला त्याची। इथे ठेव। आणि आता हा कॅमेरा बघूयात आपण कसा आहे। ह्याची सुद्धा याला सुद्धा अनबॉक्स करावं लागेल, स्क्रॅच पडू नयेत म्हणून एवढी पॅकिंग केलेली आहे। बघू शकता तुम्ही, वाटत सुद्धा नाही CCTV कॅमेरा आहे। किती मस्त कॅमेरा आहे। इथे आपल्याला एमआयची ब्रँडिंग मिळते, आपल्याला इथे। हा राहिला आपला हा कॅमेरा। इथे चार्जिंगला लावण्यासाठी इथे दिलेला आहे, बघू शकता किती मस्त आहे। आता आपण याचे फीचर्स आणि फंक्शन बघूयात। आधी आपण याला चार्जिंग करून घेऊयात। ही आहे त्याची चार्जिंग केबल, व्हाईट कलरची मिळते चार्जिंग केबल आणि बरीचशी लांब आहे, बघू शकता। खूपच लांब आहे, खूप लांब आहे। आता हे आहे त्याचा अडॅप्टर, ह्याला आपण ते जोडूयात। आता आपण याला लावूयात चार्जिंगला। बघू शकता त्याचा पॉइंट इथे आहे, हे चार्जर असं नाव आहे। आता ह्याची चार्जिंग सुरू झालेली आहे, म्हणजे ऑपरेट करायला सुरूच झालेलं आहे। तोपर्यंत वळूयात यूजर मॅन्युअल कडे। हे राहील त्याचं यूजर मॅन्युअल। आपल्याला एक ॲप डाउनलोड करावं लागेल, त्यांनी इथं QR कोड दिला आहे। कनेक्शन साठी वेटिंग करतोय तो कॅमेरा, बघू शकता तुम्ही सगळीकडे फिरतोय तो। बघूयात तर आपण काही फुटेज आहे। हा आहे नॉर्मल मोड
आता आपण बघूया त्याचं नाईट विजन मोड. तुम्ही बघू शकता हा नाईट विजनला सुद्धा खूप चांगला चालतो. आता आपण परत नॉर्मल मोडकडे येऊयात. तुम्ही बघू शकता आमचा हा पोर्च आहे, ह्याच्यातलं सगळं काही एकदम ठीकठाक दिसत आहे. खालीवर एक ऑटो फोकस करतोय हा कॅमेरा, मला तर खूपच आवडलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ह्या कॅमेऱ्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तर डिस्क्रिप्शनसुद्धा चेक करा.